हा बघा झोपाला जेवण आपण असं जाऊ शकतो. हा आणि इकडे निवांत चालू आहे. या तुम्ही यार, खरंच कोकण जगात भारी, जगात भारी. कोकण पण आणू आपण, जरूर आणू. 2-3 दिवसासाठी येऊ, छान फिरू. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोगी चॅनलवर. तर शुभ सकाळ. तर आपला आज दिवस तिसरा आहे इथे, ते दुसरं आहे. रायगड वगैरे करून आलेलो आपण. तर आता आपण रेडी तर झालो. सकाळी 9:30-10 वाजले. तर आता नाश्ता बिष्टा काकी बनवतात. आवळे चाय वगैरे प्रॉपर. कोंबडा पण ओरडलाय. तर हा गार्डन आहे, आपण इथे जाऊ. तर तुम्हाला दाखवतो. रात्री झाली, दाखवतो नाही आलं तर. खूप छान आहे. तिकडे काय थोडीसं ओढा पण आहे पाण्याचा. तर बघूयात, आपण जाऊया. जाऊया, दाखवतो तुम्हाला खाली जाऊन पण वगैरे. आणि नंतर मग आपण नाश्ता करून जाऊया हरिहरेश्वरला. तर चला आता खाली जाऊया आपण. आणि आपण खाली आलोय. आणि हे बघा, हे बघा, हे बघा. बघू इकडं काय, पहिलं बघू आपण. बघू इकडं. हा, इकडं थोडासा ओढा आहे मला वाटतंय. पावसात मला वाटतं छान होत असेल. जास्वंदाची फुलं. का नाही आवडणार इथे तुम्हाला राहायला? का नाही आवडणार हा मोठा प्रश्न आहे. तर हा बघा झोपाला जेवण आपण असं जाऊ शकतो. हा आणि इकडे निवांत चालू आहे. हे बघा. आणि शिव, शिव कुठे आमचा शिव? शिव हो, पकडला. तर अशा प्रकारे आहे बघा, ही आपली गॅलरी. आणि इकडे छान असं गार्डन स्पेस, इथे पण जेवू शकता. रात्रीचा डिनर खूप छान होतो. थांबा, आता व्हिडिओ काढू द्या, फरमाईश आलेली आहे. हा बघा, मामीला बघा झोपाळा आहे बघा. भाऊजी हे बघा. हा हा, झोपाळा जो जो रे जो. कर कर, झोका दे, झोका दे, झोका दे. हॅलो हॅलो, झोका दे, हॅलो. नको. आणि आमचे घावणे आणि चटणी आलेले आले. हा, ब्रेकफास्ट टाइम. हा हा हा, घावणे आणि चटणी अजून येत आहेत. आणि चाय. निसर्गात बसून एकदम हा वेगळा अनुभव. छानपैकी चालू केलेलं आहे. अरे मला पण द्या व्हिडिओ करते. पहिलं खातो का बघूया ना. पोहे झाले, आता आंबोळ्या आल्यात एक नंबर. चाय पण झाले स्पेशल, त्याचा कंटेंट पण झालाय तो यालाच. मस्त आहे ना. एक नंबर, एक नंबर, एक नंबर. चला खाऊया पटकन. फायनली निघालेलो आहे हरिहरेश्वरला. तर आता मॅप लावून चाललोय आम्ही. बघू आता तिथे काय आहे. बीच आहे फर्स्ट टाइम आणि अजून काहीतरी वेगळं असं लोकेशन. काय ग? तर चला आता भेटू हरिहरेश्वरला. नोव्हेंबर. आलेलो आहे हरिहरेश्वरच्या बीचवर. इथेच एंड होतो. अच्छा, आता तो पुढे गेलाय की रस्ता पुढे गेलाय तो माहित नाही. तिकडे गाडी लावली बाहेर आणि इकडे आम्ही चालत चालत चाललो. बघ कोण नाही इकडे, मस्त पैकी एन्जॉय करू शकता. आता तो व्ह्यू पॉइंट आम्हाला बघायचा कुठे आहे तो पण दाखवतो तुम्हाला. तर जरा बघू, जरा इकडे खेळू, शिवचे बॅट बॉल वगैरे खेळू आपण आणि मग जाऊ इकडे तिकडे. तिकडे चला, खाली आहे मस्त. तिकडे खाली, तिकडे जाऊ आपण, एन्जॉय करूया. शिव येतोय, चला बघूया. मस्त आहे ना, शांत. रेफर करून या तुम्ही हरिहरेश्वरला, श्रीवर्धनला. छान आहे, मोकळं मोकळं पोरांना खेळायला भेटेल. चला, मी बघा चालत चालत चाललेलो आहे. इकडे एवढं मोकळं आहे ना, खरं सांगतो. इकडेच्या ते बघा लहान मुलं, मोकळं मोकळं खूप. कसं वाटतंय नवीन प्लेस? असं ना, फिरायला नेत नाही, फिरायला नेत नाही आता. हा, नवीन नवीन जागेवर आपण एकदा तर आणलं. आणलं नाही अजून, जायचंय घरी. तर बघा मस्त आहे. मी तर म्हणेल या तुम्ही यार, खरंच कोकण जगात भारी, जगात भारी. म्हणून सांगतो, उगाच बोललं नाही जात. कोकण जगात भारी. गर्दी नाही बघा. हा मस्त.
थंड वातावरण, मोकळं बीच, असं खेळायला भेटलं ना बस. हे सुख पाहिजे कोकणातलं. मम्मी पप्पांना पण आणू, आपण जरूर आणू. 2-3 दिवसासाठी येऊ, छान फिरू. ते अजून एक्सप्लोर करेन मी तेव्हा. तर आता सध्या मी फिरतोय, कारण की बघू कसं काय राहायचं. राहायचं तर एकदम उत्तम भेटलंय. डिस्क्रिप्शन मध्ये आहे, मागच्या पार्ट मध्ये बघा तुम्ही. आणि खरंच काकीने खूप म्हणजे सुविधा एकदम भारी दिल्यात आम्हाला. तुम्ही पण बघा, कॉन्टॅक्ट नंबर देणार तर या त्यांच्याकडे. जेवण घावणं सगळं क्लास, पाहिजे ते बनवून देतात. आणि रिझनेबल चार्जेस आहेत. आम्हाला वाटलं जास्त, पण नाही, रिझनेबल आहे. रिझनेबल चार्जेस आहे. तर तुम्ही पण होऊ शकता. हे बघा काय चाललंय बघा मामीचं. मामीचा शिवचा डान्स पण दाखवणार तुम्हाला मी. वाडी डान्स केलेला आहे डान्स. का भाई डोंगराच्या मध्ये पण हे आमची चालू इकडे एन्जॉयमेंट. नाचो. स्पीकर पाहिजे होता एक. नाही नाही, तो मोठा पाहिजे वाजणारा. हे बघ पाणीच पाणी. पिल्लू पिल्लू कसं आहे हे बघ. हे बघ हे बघ, आला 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 आला. हे आला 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 आला. त्यामुळे इकडे जात. हे आला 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 आला. हे आला. हे बाबा. एकटाच घेऊतो मी. हे चलो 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 चलो. फिरून झाल्यानंतर आता आम्ही निघालोय व्ह्यू पॉइंटला. मॅप लावलेला आहे बघा. वॉकिंग चालू आहे, 500 मीटरच दाखवते. तर जाऊया आता. चल दाखवतो तुम्हाला व्ह्यू पॉइंट. बघूया आपला मॅप काय सांगतोय आपल्याला. ते मॅप काय सांगतोय रे. मॅपवर ना मी असा व्ह्यू पॉइंट शोधला. तो बोलला 500 मीटरवर. ओके, मग ये मग चालत चालत दाखवतो तुला. चला चालत चालत चाललोय. ती पण ब्लॉग बनवत आहे. कुठं नेतोय हा मॅप बघूया. ठीक आहे, बघूया आता व्ह्यू पॉइंट. मी पण फर्स्ट टाइम चाललोय. बीच आपण तिकडे होतो, इकडे व्ह्यू पॉइंट साठी चाललो आता. व्ह्यू पॉइंटलाच चालत चालत गाडी आपली ती इकडे पार्क आहे एकदम इकडे. चला बघूया व्ह्यू पॉइंट. नवीन एक्सपिरियन्स. काय बाय. येस कर येस. तर निघालो आम्ही. व्ह्यू पॉइंट काय दाखवता आला नाही, कारण की भरती आली आणि तिकडून जरा पाण्यातूनच रस्ता आहे दगडावरून जायला. तर बघू आपण नेक्स्ट टाइम मम्मी पप्पांसोबत येऊ तेव्हा जाऊ. तर लवकर जावं लागेल. आधी बीचवर टाइमपास करणं, टाइमपास म्हणजे एन्जॉयमेंट केली. आम्हाला माहिती नाही एवढं भरतीचं वगैरे. फर्स्ट टाइम अनुभवलं ना, त्यामुळे बघू आता. नेक्स्ट टाइम बघू आपण. पहिलं तिकडेच जाऊ. तर आता निघालो. आता थोडं मध्ये जेवू आणि डायरेक्ट आता घरी मुंबई. आता घरी जाऊन थोडा फ्रेश व्हायचं आणि उद्या ड्युटीला लागायचं आपल्याला. हा, मेन सोमवार लगेच येतो. शनिवार लेट येतो, सोमवार लगेच येतो. तर जातोय घरी. रस्ता बघा तुम्ही, एकदम आतून शॉर्टकट डायरेक्ट नागोड नाही. छान आहेत रस्ते. रस्ते छान आहेत. रायगडच्या इथले पण रस्ते छान आहेत. रस्ते शेडगाव जिंदाबाद. तर हो, इथे शॉर्टकट आहे, डायरेक्ट नागोडण्याला जातो. मॅप लावलेलं पण बघा. तर येतो आता मध्ये कुठेतरी, नाही तर घरीच.